व्हेरी गुड मॉर्निंग स्टुडंट्स. सी ह्या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण जो कार्बन अँड इम्पॉर्टंट एलिमेंट आहेत ह्याची थोडक्यात आपण रिव्हिजन घेणार आहोत. तर कार्बन काय आहे? सगळ्यात पहिल्यांदा व्हॉट इज मीन बाय कार्बन. तर आपल्याला माहिती आहे कार्बन एक एलिमेंट आहे. वाय इट इज अ एलिमेंट? बिकॉज इट इज अ हे एलिमेंट का आहे? कारण आपल्याला ते एकाच फॉर्ममध्ये आणि एकाच सबस्टन्सने तयार झालेलं पाहायला मिळतं. So see here, the element of carbon is available abundantly in the nature and occurs in the free as well as in a combined state. म्हणजे जेव्हा आपण कार्बनचा अक्युरन्स बघतो, अक्युरन्स म्हणजे काय, तर तो कुठे आढळतो आणि कशा स्वरूपात आढळतो, तर तो कधी कधी कंबाईन आणि कधी कधी फ्री स्टेटमध्ये आपल्याला आढळून येतो. आता कंबाईन म्हणजे काय, तर तो एखाद्या दुसऱ्या एलिमेंटशी जेव्हा रिलेटेड असतो. फॉर एक्झाम्पल कार्बन डायऑक्साईड. तर कार्बन डायऑक्साईडमध्ये तो कार्बन आणि प्लस ऑक्सिजन या दोन घटकांशी रिलेटेड असतो, त्याला आपण कंबाईंड स्टेटमध्ये म्हणतो. आणि फ्री स्टेट म्हणजे काय, तर फक्त तो कधी कधी आपल्याला एकच म्हणजे फक्त कार्बन फॉर्ममध्येच आपल्याला आढळून येतो, त्याला आपण फ्री स्टेट असं म्हणतो. तर आता आपल्याला कार्बनचा सिम्बॉल काय आहे, तर कार्बनचा सिम्बॉल आहे C. देन इट्स अटॉमिक नंबर इज 6, इट्स अटॉमिक मास इज 12, इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन इज 2,4, इट्स वॅलेन्सी इज 4 अँड इट इज अ नॉन मेटॅलिक एलिमेंट. म्हणजे प्रॉपर्टीज काय येणार कार्बनच्या, दॅट कार्बन इज अ नॉन मेटॅलिक एलिमेंट. व्हाय इट इज अ नॉन मेटॅलिक एलिमेंट? आता कार्बन एलिमेंट आहे माहिती आहे, पण ते कशा स्वरूपाचं एलिमेंट आहे, तर इट इज अ नॉन मेटॅलिक एलिमेंट. म्हणजे ते अधातू स्वरूपाचं आहे. तर का, कारण त्याच्यामध्ये जे फ्री इलेक्ट्रॉन्स त्याच्यामध्ये अवेलेबल नसतात आणि फ्री इलेक्ट्रॉन्स नसल्यामुळं ते हीट किंवा इलेक्ट्रिसिटी जे आहे ते कंडक्ट करू शकत नाही. दॅट्स वाय इट इज अ नॉन मेटॅलिक एलिमेंट. So no free electrons. Why this is a non-metallic element? Because no free electrons are present in a carbon atoms. ज्यामध्ये फ्री इलेक्ट्रॉन्स असतात ते काय करतं, तर ते हीट आणि इलेक्ट्रिसिटी इझिली कंडक्ट करू शकतं. बट ज्या एलिमेंटमध्ये फ्री इलेक्ट्रॉन्स नसतात ते इझिली हीट आणि इलेक्ट्रिसिटी कंडक्ट करू शकत नाही. दॅट्स वाय कार्बन इज अन नॉन मेटॅलिक. अजून काय आहे, तर जे मेटल्स असतात दे आर शायनी, लस्टर, मॅलेबल. बट कार्बन इज अ नॉट शायनी, इट इज अ नॉन मॅलेबल अँड नॉन डक्टाईल. त्यामुळेच हे एक नॉन मेटॅलिक एलिमेंट आहे. सो मेन प्रॉपर्टी ऑफ द कार्बन, इट इज अ नॉन मेटॅलिक एलिमेंट. देन अक्युरन्स. अक्युरन्स आपण बघितला की कंबाईन स्टेट म्हणजे ते दुसऱ्या एका एलिमेंटशी जेव्हा रिलेटेड असतं त्याला आपण कंबाईन स्टेट म्हणतो. आणि फ्री म्हणजे काय, ते सपोर्ट फक्त एकाच बेसिकली सिंगल स्टेटमध्ये आपल्याला मिळतं, त्याला आपण फ्री स्टेट असं म्हणतो. मग आपण कार्बनचा सिम्बॉल बघितला होता. कार्बनसाठी आपण C सिम्बॉल यूज करतो. त्यानंतर त्याचं जे मोलॅक्युलर वेट आपण म्हणतो ते इट्स वेट. त्याचा जो अटॉमिक नंबर आहे तो 6 आहे. त्याचं मोलॅक्युलर किंवा अटॉमिक मास जे आहे ते 12 आहे. आणि त्याचं इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन आपण 2,4 असं करतो. म्हणजे त्याची जी लास्ट ऑर्बिट आहे इट्स नॉट टोटली फिल्ड, म्हणजे इट्स हाफ फिल्ड आहे. आणि हाफ फिल्ड असल्यामुळेच तो नॉन मेटॅलिकसुद्धा आहे. कारण जे नॉन मेटल्स असतात त्यांची लास्ट ऑर्बिटल ही नेहमी इनकम्प्लीट किंवा हाफ फिल्डच असते. आणि त्याची जी वॅलेन्सी आहे ती 4 आहे. म्हणजे त्याच्यामध्ये जवळपास 4 हायड्रोजन ॲटम्स आपल्याला पाहायला मिळतात. सो अक्युरन्स आपण बघितला. कार्बनचं मिनिंग काय आहे, तर कार्बो हा एक लॅटिन वर्ड आहे. कार्बो म्हणजे ज्याला आपण कोल म्हणजे मराठीत कोळसा असं म्हणतो आणि त्या शब्दापासून आपल्याला कार्बन हा शब्द तयार झालेला आहे. देन नेक्स्ट वन इज द ॲलोट्रॉप्स. व्हॉट इज मीन बाय ॲलोट्रॉप्स? तर सम एलिमेंट्स अक्युअर इन नेचर मोर दॅन अ वन फॉर्म्स. म्हणजे काही एलिमेंट्स जे आहेत ते एकापेक्षा वेगळ्या प्रकारामध्ये आपल्याला नेचरमध्ये पाहायला मिळतात. तर ॲलोट्रॉप्स म्हणजे काय, तर ज्यांची फिजिकल प्रॉपर्टीज ही वेगळी असते पण केमिकल प्रॉपर्टीज सेम असते, अशा गोष्टीला आपण ॲलोट्रॉप्स असं म्हणतो. म्हणजे केमिकल प्रॉपर्टीज म्हणजे ते एकाच केमिकल नेचरनं तयार झालेले असतात, बट त्यांची जी फिजिकल नेचर किंवा त्यांची जी फिजिकल प्रॉपर्टी जी असते ती आपल्याला डिफरंट पाहायला मिळते. सो कार्बनचे 2 ॲलोट्रॉप्स पडतात. एक आहे तो क्रिस्टलाइन आणि दुसरा अमॉर्फस. क्रिस्टलाइन आणि दुसरा जो आहे तो अमॉर्फस. आता क्रिस्टलाइन म्हणजे काय, तर ज्याच्यामध्ये ज्या ॲलोट्रॉप्समध्ये छोटे छोटे पार्ट्स किंवा छोटे छोटे बारीक बारीक आपल्याला कण पार्टिकल्स पाहायला मिळतात किंवा क्रिस्टल्स असतात त्याला आपण क्रिस्टलाइन ॲलोट्रॉप्स असं म्हणतो. आणि जे ॲमॉर्फस म्हणजे काय, जे कम्प्लिटली पावडर फॉर्ममध्ये असतात, ज्याच्यामध्ये क्रिस्टल्स नसतात, पार्टिकल्स पण नसतात, जे टोटली पूर्ण पावडर फॉर्ममध्ये असतात, भुकटी स्वरूपात ज्याला आपण म्हणतो त्याला आपण ॲमॉर्फस फॉर्म असे म्हणतो.
तर आता कार्बनचे जे क्रिस्टलाइन ॲलोट्रॉप्स आहेत ते 3 प्रकारचे आहेत. बघा इथे, तर कार्बनचे क्रिस्टलाइनमध्ये 3 आहेत. त्यातला फर्स्ट आपण बघितला होता डायमंड, सेकंड आहे ग्रॅफाइट आणि तिसरा आहे तो फुलरिन. आता डायमंड आपल्याला माहिती आहे. डायमंड काय आहे, तर डायमंड इज अ हार्डेस्ट सबस्टन्स ऑन द अर्थ. म्हणजे पृथ्वीवरचा जो सगळ्यात कठीण पदार्थ आपल्याला बघायला असेल तर तो म्हणजे कोणता आहे, तो डायमंड. म्हणजेच काय, तो हिरा. त्याला आपण हिरा असं म्हणतो. तर हा जो डायमंड आहे हा पृथ्वीवरचा सगळ्यात कठीण म्हणजे हार्डेस्ट सबस्टन्स ऑन द अर्थ असं आपण म्हणू शकतो. ह्याच्या प्रॉपर्टीज काय होत्या, तर ब्रिलियंट अँड प्युअर डायमंड इज द हार्डेस्ट नॅचरल सबस्टन्स. द डेन्सिटी ऑफ द डायमंड इज 3.5 ग्रॅम. देन डायमंड डज नॉट डिझॉल्व एनी सॉल्वेंट or the melting point of the diamond is high, that is about 3500 degree Celsius. आणि याचे युजेस आपण काय करत असतो, तर डायमंड्स आर यूज्ड इन अ ग्लास कटिंग अँड रॉक ड्रिलिंग मशीन्स. डायमंड्स आर यूज्ड इन द ornaments, used in the making of jewelries, used for the eye surgeries. The diamond dust is used for polishing the other diamonds, and diamond is used to make windows, giving protection from the radiation in space and in artificial satellites. म्हणजे बघा, डायमंड आपण अनेक वेगवेगळ्या स्वरूपामध्ये फक्त ज्वेलरी बनवण्यासाठी नाही तर अनेक वेगवेगळ्या कारणांसाठी यूज करत असतो. त्यानंतर नेक्स्ट जो ॲलोट्रॉप आहे दॅट इज अ ग्रॅफाइट. सो ग्रॅफाइट इज अ फाउंड इन द नॅचरल स्टेट इन रशिया, न्यूझीलँड, अमेरिका अँड इंडिया. सो every carbon atom is a graphite bonded to other 3 carbon atoms, and this process was discovered by the Nicholas Jacques Conti in 1795. म्हणजे ग्रॅफाइटची जी तयार करण्याची जी प्रोसेस आहे ते निकोलस जॅकस कॉन्टी नावाच्या शास्त्रज्ञानं 1795 साली शोधून काढली होती. तर ग्रॅफाइटच्या प्रॉपर्टीज काय आहेत, इट इज अ फाउंड इन अ नेचर इन ब्लॅक, सॉफ्ट, ब्रिटल अँड स्लिपरी. ड्यू टू द लेअर स्ट्रक्चर ग्रॅफाइट कॅन बी यूज्ड फॉर अ रायटिंग ऑन अ पेपर. आपण जी पेन्सिल आहे त्या पेन्सिलमध्ये आपण ग्रॅफाइट यूज केलेला आहे. द डेन्सिटी ऑफ ग्रॅफाइट इज 1.9 to 2.3 ग्रॅम पर सेंटीमीटर क्यूब. Graphite does not dissolve in most of the solvents. And the uses of graphite, the graphite used for making lubricants, for making carbon electrons, used in a pencil for writing, paints and polishes, and used in an arc lamp which gives a very bright light. And last crystalline allotrope is the fullerene. Okay, fullerene is the allotrope of carbon and it is a rarely found in a नेचर. म्हणजे हे बेसिकली जास्त प्रमाणामध्ये नेचरमध्ये आढळून येत नाही, ते खूप कमी प्रमाणात आपल्याला निसर्गामध्ये पाहायला मिळतं. इट इज फाउंड इन अ सूट अँड इंटरस्टेलर स्पेस. म्हणजे आपल्याला ते ताऱ्यांमध्ये जे भाग असतात किंवा जे मोठमोठे ढग आहेत किंवा जे तारे आहेत त्यांच्यामध्ये जो भाग शिल्लक असतो त्यामध्ये आपल्याला फुलरिन हे स्पेसमध्ये पाहायला मिळतं. अँड द बेस्ट एक्झाम्पल ऑफ फुलरिन दॅट इज अ बकमिन्स्टर फुलरिन C16. So the other examples like C60, C70, C76, C82 and C86. Fullereneच्या properties आहेत. Molecules of fullerenes are found in the form of buckyballs and bucky tubes. Fullerenes are soluble in organic solvents such as carbon disulfide and chlorobenzene. And uses that fullerenes are used as insulators. Fullerenes are used as a catalyst in water purification, and at a certain temperature fullerene exhibits superconductivity. Then next is a amorphous allotropes. That first one is a coal, then second is a coke, and third is a charcoal. म्हणजे बघा, क्रिस्टलाइनमध्ये सुद्धा 3 टाईप्स आहेत आणि नॉन क्रिस्टलाइन म्हणजे अमॉर्फसमध्ये सुद्धा 3 टाईप. कोल आहेत. कोल म्हणजे काय, कोल इज अ फॉसिल फ्युल्स. इट कंटेन्स कार्बन, हायड्रोजन, ऑक्सिजन and it also contain nitrogen, phosphorus and sulfurs. It has 4 types. कोलचे सुद्धा 4 प्रकार आपण बघितले होते. पीट, लिग्नाइट, बिटुमिनस कोल and anthracite. Anthracite, it is a last stage of coal and it is a pure form of coal. Then next one is a charcoal. Charcoal म्हणजे काय, charcoal is made from the animals, is made from their bones, horns. On the other hand, the charcoal is made from the plants and is formed by combustion of wood and insufficient supply of air. म्हणजे चारकोल हे 2 प्रकारे तयार होतं. एक तर प्राण्यांच्या हाडांपासून आणि दुसरा आहे वनस्पती जाळल्यानंतर. मग याचे युजेस काय आहेत, दॅट इट इज यूज्ड ॲज अ फ्युअल इन फॅक्टरीज अँड होम्स. इट इज यूज्ड टू ऑब्टेन कोक, कोल गॅस अँड कोल टार.
and charcoal is used in the thermal power plants is for a generation of electricity. Then third type is a coke, the pure coke, that coal that remains when coal gas has been taken away from the coal, it is called as a coke. And the uses of coke, that is used as a domestic fuel, used as a reducing agent, and coke is used in the production of water gas and producer gas. तर अशा प्रकारे ॲलोट्रॉप्स कार्बनचे 2 टाईप्समध्ये आहेत, एक क्रिस्टलाइन आणि नॉन क्रिस्टलाइन. क्रिस्टलाइनमध्ये आपण बघितलं डायमंड, ग्रॅफाईट अँड फ्लोरीन, आणि अमॉर्फसमध्ये बघितलं कोल, कोक अँड चारकोल. द नेक्स्ट पॉईंट इज अ हायड्रोकार्बन्स. हायड्रोकार्बन्समध्ये काय, एक अशा प्रकारचं एलिमेंट आहे ज्याच्यामध्ये हायड्रोजन आणि कार्बन हे दोन्ही घटक आपल्याला आढळून येतात, त्याला आपण हायड्रोकार्बन असं म्हणतो. हायड्रोकार्बन्सचे 2 टाईप्स आहेत, सॅच्युरेटेड हायड्रोकार्बन बघितलं होतं आणि अनसॅच्युरेटेड हायड्रोकार्बन्स बघितलं होतं. तर हायड्रोकार्बन्सच्या प्रॉपर्टीज काय आहेत, दॅट कोव्हॅलन्स कंपाऊंड्स हॅव लो मेल्टिंग पॉईंट्स अँड बॉइलिंग पॉईंट्स. Generally, they are insoluble in water and soluble in organic solvents, and they are poor conductor of heat and electricity. So हायड्रोकार्बन्सचे 2 टाईप्स आपण बघितले होते, सॅच्युरेटेड अँड अनसॅच्युरेटेड. तर सॅच्युरेटेड म्हणजे काय, द हायड्रोकार्बन्स हॅव्हिंग ओनली अ सिंगल bonds between the carbon atoms, it is known as saturated hydrocarbons. And the hydrocarbons which containing doublet or triple carbon bond, it is known as a unsaturated hydrocarbon. म्हणजे सॅच्युरेटेड हायड्रोकार्बनमध्ये आपल्याला फक्त कार्बनचा सिंगल बॉन्ड बघायला मिळतो, पण अनसॅच्युरेटेड कार्बनमध्ये आपल्याला कार्बनचा डबल किंवा ट्रिपल बॉन्ड पाहायला मिळत असतो. देन नेक्स्ट वन इज अ कार्बन डायऑक्साईड. तर कार्बन डायऑक्साईड हा कसा तयार होतो, जेव्हा आपण कार्बन, ठीक आहे, जेव्हा आपण कार्बन हा फ्री एअरमध्ये म्हणजे हवेमध्ये कार्बन हा जाळत असतो, तेव्हा हवेमध्ये जो ऑक्सिजन घटक असतो त्या ऑक्सिजनची कार्बनसोबत रासायनिक अभिक्रिया होते, म्हणजे केमिकल रिॲक्शन होते, आणि त्यामधून कार्बन डायऑक्साईडचं फॉर्मेशन होतं. म्हणजे जेव्हा आपण कार्बन हा हवेमध्ये जाळला जातो तेव्हा तो हवेतील ऑक्सिजनशी केमिकल रिॲक्शन करतो, आणि त्या केमिकल रिॲक्शनमधून कार्बन डायऑक्साईड हा तयार होत असतो. कार्बन डायऑक्साईडचे बरेचसेच युजेस आपण बघितले आहेत. बेसिकली ज्या फायर एक्सटिंग्विशर जे असतात त्याच्यामध्ये फायर एक्सटिंग्विशर ॲज अ फायर एक्सटिंग्विशर म्हणून सुद्धा आपण आग विझवण्यासाठी कार्बन डायऑक्साईडचा वापर हा करत असतो. तसेच मेक एरेटेड ड्रिंक्स, म्हणजे आपले जे कोल्ड्रिंक्स आहेत त्यांना एरेटेड बनवण्यासाठी, ते जास्त काळ टिकून राहण्यासाठी आपण त्याच्यामध्ये कार्बन डायऑक्साईडचा वापर हा करत असतो. त्यानंतर लिक्विफाईड CO2 इज यूज टू रिमूव्ह कॅफेन फ्रॉम द कॅफी. Then liquid CO2 is used as a solvent in a modern eco-friendly dry cleaning, and plants used CO2 in air for a photosynthesis. त्यानंतर लास्ट ह्या टॉपिक आहे तो मिथेन. मिथेन आपण बेसिकली बायोगॅसपासून तयार झालेला बघतो, किंवा मिथेनला आपण मिथेन अक्युअर्स इन नॅचरल गॅस टू द एक्सटेंट ऑफ 87%. मिथेन इज प्रेझेंट इन अ बायोगॅस, इन प्रेझेंट इन अ कोल माइन्स, इन प्रेझेंट इन अ मार्शी प्लेसेस, सो इट इज कॉल्ड ॲज अ मार्श गॅस. सो आणि मिथेनचे युजेस काय आहेत, तर बायोगॅस प्लांटमध्ये आपण मिथेन्स बघत असतो. सो युजेस ऑफ मिथेन, दॅट मिथेन इज इन द फॉर्म ऑफ अ नॅचरल गॅस. इट इज यूज्ड इन द इंडस्ट्रीज सच ॲज फॅब्रिक मिल्स, पेपर मिल्स, फूड प्रोसेसिंग इंडस्ट्रीज अँड पेट्रोल प्युरिफिकेशन्स. Then being the smallest hydrocarbons, the proportion of CO2 released in the combustion of methane is small, and therefore it is used as a domestic fuel. And third one is the methane used for the production of organic compounds such as ethanol, methyl chloride, methylene chloride and acetylene. We know that methane is a colorless gas. Its density of liquid of methane is less than the water. And methane is in a gaseous state at room temperature. आणि हा आपला जो बायोगॅस प्लांट आहे तो बायोगॅस प्लांटमध्ये किंवा मार्शी प्लेसेसमध्ये आपल्याला मिथेन गॅस तयार झालेला आपल्याला दिसून येतो. तर अशा प्रकारे आपला जो कार्बन अँड इम्पॉर्टंट एलिमेंट हा चॅप्टर आपण इथे थोडक्यामध्ये रिवाईज केलेला आहे.